नमस्कार. मी मनुषी पाटील, टॉक टाइम मध्ये आपलं स्वागत. आणि आज आपण चर्चा करणार आहोत एका वेगळ्या विषयावरती, म्हणजे अंगात येणं या प्रकाराबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. अंगात येणं हा प्रकार काही भारतीय समाजाला नवीन नाहीये. त्याचं एक वेगळं प्रमाण असं भारतीय समाजात आहे. पण मुळात अंगात येणं म्हणजे काय, यामागे नेमकी काय मानसिकता असते आणि त्यावर नेमके उपाय काय, या सगळ्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आपल्याबरोबर अनिसाचे संपादक, अनिसाचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आहेत. तुमचं स्वागत आहे बीएन लोकमतमध्ये. आणि तुम्हाला जर त्यांना काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आणि त्यासाठी आमचा नंबर आहे 0226689963 या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. सर, आपण बघतो की अगदी सर्रास भारतीय समाजात बोललं जातं की ह्या माणसाच्या अंगात येतं, किंवा आपण बघतो सुद्धा अगदी काही आपल्या समारंभाच्या वेळी वगैरे. पण मुळात अंगात येणं हा नेमका प्रकार काय असतो? अंगात येणं ही एक मनाची अवस्था आहे. आणि आपल्याकडे खरी अडचण अशी आहे की अजूनही महाविद्यालयामध्ये जरी विचारलं की मन कुठं असतं, तर ते हाय मेरे दिल म्हणून उजवीकडे हात मारतात. त्याच्यामुळे आपलं मन हे आपल्या मेंदूतच असतं. आणि जर आजच्या विषयाच्या दृष्टीनं रूपकात्मकरित्या सोपं समजावून सांगायचं असेल, तर आपल्या मेंदूचा वरचा भाग, ज्याला आपण व्यक्त मन म्हणतो, प्रगट मन म्हणतो, कॉन्शियस माइंड म्हणतो, एक अष्टमांश असतो. आणि ज्याला आपण अप्रगट म्हणतो, अव्यक्त म्हणतो, सबकॉन्शियस किंवा अनकॉन्शियस म्हणतो, तो सात अष्टमांश असतो. म्हणजे आपल्याला लहानपणापासून सोसावे लागलेली सगळी दुःख, वेदना, व्यथा, वैफल्य, या सर्व गोष्टी आपण काय करतो, त्या कुठं जातात? तर आपण त्या अंतर्मनामध्ये टाकून देतो. 20 वर्षानंतर एखादी व्यक्ती आपल्याला दिसल्यानंतर, ज्या व्यक्तीने आपल्याला कधी मोबाईल केला नाही, ज्याचा कधी आपण आवाज ऐकलेला नाही, ज्याचं कधी पत्र पाठवलेलं नाही, आपल्याला लगेच कसं ओळखतं की ही आपली मित्र किंवा मैत्रीण? तर तुमच्या अंतर्मनाच्या गोडाऊनमध्ये त्याची स्मृती जपलेली असते आणि तुमच्या बाह्यमनाचा रखवालदार ते गोडाऊन नीटपणे सांभाळत असतं. समोरची व्यक्ती समोर आली की बाह्यमनाचा रखवालदार अंतर्मनाच्या गोडाऊनमधनं त्या व्यक्तीची आठवण काढून देतं. आता अंगात येतं म्हणजे काय होतं? तर हे जे अंतर्मनाचं गोडाऊन आहे हे अस्ताव्यस्त होतं आणि त्याच्यामुळे त्याची सगळी रचनाच बदलून जाते. किंवा उलट्या बाजूला जो रखवालदार आहे, समजा त्या रखवालदाराने दारू पिली किंवा रखवालदार जर झोपला, तरी त्या एकंदरीत प्रक्रिया जी आहे ती नष्ट होईल. त्यामुळे अंगात येतं त्यावेळी माणसाचं अंतर्मन आणि माणसाचं बाह्यमन याची जी सुसंगती असते ती सुसंगती नष्ट होते आणि त्याला आपण म्हणतो की त्या व्यक्तीच्या अंगात आलेलं आहे. पण मग मुळात हे अंगात काय येतं, काय नेमकं यामागची कारणं असू शकतात? अंगात काय येतं याची जी कारणं आहेत ती साधारणपणे आम्ही चळवळीमध्ये सांगतो ती चार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे चळवळीत हे नेहमी लक्षात ठेवायला लागतं की त्यातलं एक जे कारण आहे ते ढोंग आहे. ते असतंच. हां, हल्ली ते कमी व्हायला लागलं चळवळीच्या प्रभावामुळे, पण असू शकतं. दुसरं जे कारण आहे ते संमोहन, ज्याला आपण हिप्नॉसिस म्हणतो, आणि विशेषतः स्वसंमोहन, की जे कुणालाही स्वतःच्या अंगात देवीचा संचार झाला आहे हे त्यांनी संमोहनाच्या 10 मिनिटाच्या माझ्या सूचना घेतल्या तर त्याला आम्ही जाणवून देऊ शकतो तुमच्या सकट. तिसरं जे असतं ज्याला आपण कल्चरली सँक्शन बिहेवियर किंवा परंपरागत मान्यताप्राप्त वर्तन म्हणतो, ज्याच्यामध्ये जत्रेमध्ये, यात्रेमध्ये, अमावास्येला, पौर्णिमेला अंगात येणं ही मान्यता प्राप्त घटना असते. आणि चौथी, ज्याचा संबंध आमच्या चळवळीशी सगळ्यात जास्त आहे, ते म्हणजे बाईचं मन सौम्य मानसिक आजारी पडतं, ज्याला म्हणतात टेम्पररी डिसोसिएशन ऑफ माइंड किंवा न्युरोसिस किंवा हिस्टेरिया. आणि स्वतःच्या मनाच्या ताणातला निचरा हा करण्याचा मार्ग म्हणून अंगात येण्याचा काहीसा चुकीचा प्रकार ती बाई या परंपरेतनं आलेली असल्यामुळे निवडते. हे अंगात येणं या प्रकाराचं मनोविज्ञानाच्या दृष्टीनं आणि चळवळीच्या दृष्टीनं रूप आहे. अच्छा, म्हणजे एखाद्या स्त्रीला साधारणतः आपण म्हणतो अंगात येण्यामागचं खरं कारण आहे कुठेतरी मानसिक आजार, असं म्हणायला हरकत नाही. मग बरोबर आहे, पण मग यामागचं कारण काय नेमकं मुळात?
नाही, बाईच्या अंगात येण्याचं काय कारण आहे हे तर आपल्या देशामध्ये सांगण्याची पण गरज नाही. आज 21व्या शतकामध्ये जर मुलगी जन्माला येऊ नये म्हणून इतका आटापिटा चालू असेल आणि जर सर्व पातळीवरचं बाईचं जीवन असुरक्षित असेल, तिला एक जीवनव्यापी गौणत्व आलेलं असेल, तिला आधी जन्माला येऊ देत नाहीत, मुलगा किंवा मुलगी यांच्यापैकी कुणाला शिकवायचं, एकाला असा प्रश्न आला तर मुलाला शिकवतात, तिच्या लग्नाच्या वेळेचा हुंडा, तिच्या लग्नाच्या वेळेचा खर्च, ती रात्री अपरात्री कामाला बाहेर जाणार असेल तर तिच्या सुरक्षेची काळजी, तिच्या श्रमाला मिळणारी कमी किंमत, या सगळ्यामुळे आपल्या देशामध्ये बाईला एक जीवनव्यापी गौणत्व आलेलं आहे. मग हे जीवनव्यापी गौणत्व आल्यानंतर बाई स्वतःच्या प्रश्नाची उत्तरं ज्यावेळी स्वतःच्या बुद्धीनं शोधू शकत नाही त्यावेळेला बाई हा चुकीचा मार्ग. म्हणजे कुठेतरी अंगात येण्यामागे ही सामाजिक दृष्टिकोन स्त्रियांकडे बघण्याचा हा सुद्धा एक कारणीभूत आहे असं म्हणायला हरकत नाही. बुलढाण्यावरून फोन आलाय, अभिजित इंगळे आपल्या बरोबर आहेत, बोला अभिजित. नमस्कार सर. बोला अभिजित, तुमचा प्रश्न विचारा. सर माझा प्रश्न अशा पद्धतीचा आहे की आपण म्हटल्याप्रमाणे अंगात येण्याला मानसिक कारण आहेत किंवा स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, पण समाजामधल्या उच्चभ्रू वर्गातल्या किंवा सदन कुटुंबातल्या स्त्रियांमध्ये सुद्धा धार्मिक आधारांवरती हे सगळे प्रकार चालतात, तर त्याला नेमकं कारण काय असावं? नाही, म्हणून मी आपल्याला सांगितलं, आपण आत्ताच ऐकलं असेल की मी अंगात येण्याचा तिसरा प्रकार सांगितला तो कल्चरली सँक्शन बिहेवियर किंवा परंपरागत मान्यता प्राप्त वर्तन. म्हणजे गावच्या जत्रेमध्ये किंवा गावच्या यात्रेमध्ये किंवा कुलदेवताच्या उत्सवामध्ये या बाईच्या अंगात देवीचा संचार होतो, ही त्या बाईच्या दृष्टीनं तिला काहीतरी देवीची वेगळा अनुग्रह किंवा अनुकृपा मिळालेली आहे असं त्या परिसरात मानलं जात असतं. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे, म्हणजे मला असं आठवतं की माझ्या पत्नीकडे एक अंगात आलेली बाई यायची आणि माझ्या पत्नीने तिला एक साधी सजेशन दिली. आता अशी सजेशन द्यावी का नाही याची चर्चा सोडा, पण ती सजेशन दिल्यानंतर तिचं अंगात येणं थांबलं. त्याच्यानंतर 2 वर्षांनी ती परत आली आणि म्हणली, अहो तुम्ही ते जे काही केलं होतं ना ते परत काढून घ्या. तर माझी बायको म्हणाली, का नाही म्हणली, सगळ्या बायका मला आता विचारतात की आता 2 आपले देवीचे उत्सव झाले, तुझ्या अंगात आलं नाही, मग यावेळी तर देवी तुझ्या अंगात येणार आहे की नाही. कारण तिच्या अंगात देवी येणं हे तिला त्या ठिकाणी मिळणाऱ्या वेगळ्या मान्यतेचं लक्षण होतं. असं ज्यांना मिळतं, एक लक्षात घ्या, मी आपल्याला सांगतो की हे भारतातच होतं. म्हणजे प्रतिष्ठित बाई देखील अंगात येऊन आपली स्वतःची प्रतिष्ठा सांभाळण्याचा प्रयत्न करते. परदेशामध्ये जर प्रतिष्ठित असो, शिक्षित असो किंवा कुणीही बाईच्या अंगात यायला लागलं तर शेजार पाजारचे लोक फोन करतात डॉक्टरना की अहो या आणि हिला घेऊन जावा, हिला उपचाराची गरज आहे. महत्व वाढवण्यासाठी सुद्धा स्त्रिया अशा गोष्टी करायला लागतात किंवा अशी मानसिकता त्यांची होऊन जाते. अबोध मनाच्या पातळीवर करतात, मी असं नाही म्हणणार की त्या नाटक करतात, बरोबर, पण कुठेतरी त्यांची अशी मानसिकता होऊन जाते की आपल्याला अशा गोष्टी करणं गरजेचं आहे. एक उस्मानाबाद वरून फोन आलेला आहे, प्रज्ञा देवडीकर आपल्या बरोबर आहेत, बोला प्रज्ञा. हॅलो मॅडम, उस्मानाबाद जिल्ह्याहून. हा बोला. नरेंद्र सरला आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. अंगात येणे म्हणजे नेमकं काय असते? का खरंच कोणत्या तरी देवाचा संचार होतो का? खूप चांगला. मी आत्ताच आपल्याला असं सांगितलं की अंगात येणं हा मानसिक ताणाचा निचरा होण्याचा एक नैसर्गिक प्रकार आहे. एका बाजूला ती संमोहनाची प्रक्रिया आहे, पण अधिक नेमकेपणाने जर तुम्हाला समजावून घ्यायचं असेल तर जसं धरण भरतं काठोकाठ, आणि धरण काठोकाठ भरल्यानंतर 2 शक्यता असतात, एक तर धरणाचे दरवाजे उघडले पाहिजेत आणि ज्यादा पाणी बाहेर सोडलं पाहिजे, नाही तर पाण्याचा दबाव सहन करून ते शेवटी धरण उद्ध्वस्त होतं किंवा फुटतं. म्हणून या देशामध्ये बाईच्या अंगात येतं याचं कारण देखील असंच आहे की या देशामध्ये बाईच्या मनातलं दुःखाचं धरण लवकर भरतं किंवा ते भरावं अशीच या देशाची अवस्था आहे. मग ज्यावेळी बाईला एका मर्यादेनंतर तो ताण सोसण्याची शक्यता राहत नाही, त्यावेळी अबोध मनाच्या पातळीवर ठरवून नव्हे बाईच्या अंतर्मनाचे दरवाजे उघडले जातात आणि काही काळ ती दुसऱ्या भूमिकेत प्रवेश करते, जसं ती देवीच्या भूमिकेत प्रवेश करते. म्हणजे आपण त्याला म्हणतात की कॅथार्सिस होतं किंवा विरेचन होतं, स्वतःच्या भावनांच्या ताणाचं ते विरेचन करतं. लक्षात घ्या, प्रासंगिक प्रकार आहे.
अंगात 24 तास येत नाही, 24 तास अंगात यायला लागलं तर त्याला गंभीर मानसिक आजार म्हणतात, सायकोसिस. ते आपण कधीतरी नंतर उद्रेक होतो त्या स्त्रीचा तेवढ्या पुरतं. आणि ते धरणातलं ज्यादा पाणी वाहून गेल्यानंतर जसा धरणाचा धोका टळतो तसं या बाईच्या वेदनांचा निकाय झाला. याचबद्दल बोलायचं, एकदा का तिचा मग उद्रेक झाला अशा वेळी की तिचे एक आपण म्हणतो तिचं व्यक्तिमत्व पूर्णपणे बदलून जातं, याला नेमकं काय कारण आहे याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. पण घेऊया एक छोटासा ब्रेक. पण तुम्हाला जर या संदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कॉल करू शकता आणि त्यासाठी आमचा नंबर आहे 0226689923 या नंबरवर तुम्ही आम्हाला फोन करू शकता. आज टॉक टाइम मध्ये आपण अंगात येणं म्हणजे काय याबद्दल आपण चर्चा करतोय. सर, अनेकदा बघतो की आपण अंगात येणं हे तुम्ही म्हणताय कुठेतरी मानसिक आजार असतो किंवा मानसिक विकृती अशी असते, पण अनेकदा असं होतं की एखाद्या स्त्रीच्या किंवा व्यक्तीच्या अंगात आल्यानंतर तिची पूर्णपणे तिचं व्यक्तिमत्व बदलून जातं. काय नेमकं आहे मागचं कारण, म्हणजे एखादी व्यक्ती अचानक दुसरी भाषा सुद्धा बोलायला लागते असं सुद्धा समोर येतं, काय नेमकं आहे मागचं कारण आहे मग? एक तुम्ही लक्षात घ्या की अंगात येणं याचाच अर्थ व्यक्तिमत्व बदलून जाणं, म्हणजे काही काळापुरती ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या रूपात प्रवेश करते. त्याचं कारण मात्र असतं की ती स्वतःचं तुटू पाहणारं व्यक्तिमत्व वाचवत असते, याच्यासाठी ती दुसऱ्या व्यक्तिमत्वात जाते. म्हणजे समजा लग्न होऊन 6 वर्ष झाली आणि मूल नाही आहे आणि जर सासरी छळ चालू आहे तर सून बिचारी काही करू शकत नाही, ती नवऱ्याला तपासून घे सांगू शकत नाही, ती सासूचा छळ थांबवू शकत नाही, शेजाऱ्या पाजाऱ्यांचे टोमणे टाळू शकत नाही, नवरा दारू पिऊन येऊन मारतो ते थांबवू शकत नाही. मग एखाद्या शुक्रवारी कधीतरी दाटून आलेल्या संध्याकाळी देवीची चाललेली आरती ती ऐकते आणि अचानकपणे तिचा चेहरा बदलतो, हावभाव बदलतो, ती स्वतःच्या पदराचं भान विसरते, केस मोकळे सोडते, तिचे हात असे वर जातात आणि ती घुमायला लागते. हे सगळे ती काय करते? तर या सगळ्यामध्ये तुम्ही म्हणला तसं काही काळापुरती ती देवी बनते, म्हणजे तिच्या अबोध मनाच्या पातळीवर ती देवीच्या भूमिकेत जाते. याचा काय फायदा आहे? नंबर एक, त्या दिवशी शेजारी पाजारी येऊन तिला कौतुकाने प्रश्न विचारतात कारण तिच्या अंगात देवी आलेली असते. नंबर दोन, सासू काय हवं नको त्याची चौकशी करते कारण तिच्या अंगात देवी आलेली असते. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे नवरा दारू पिऊन आला तरी रोजच्यासारखी तिला मारहाण करत नाही कारण डायरेक्ट देवीला मार लागायचा धोका असतो. म्हणजे ती स्वतःचं तुटू पाहणारं व्यक्तिमत्व एका अन्य भूमिकेत जाऊन काही काळ वाचवण्याचा प्रयत्न करतं. आपलं मन हे अशा वेगवेगळ्या पातळीवर जे वावरतं त्याच्यामधनं तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला की कशी भाषा बोलतात हे लोक, लक्षात घ्या कुठलीही भाषा कधीही ऐकल्याशिवाय बोलता येत नाही. जगात भाषा ऐकल्याशिवाय बोलता येण्याची सिस्टीमच नाही. याच्यामुळे या देशामध्ये कितीही पॉवरफुल देवी अंगात आलेली बाई चिनी बोलत नाही, जपानी बोलत नाही, फ्रेंच बोलत नाही, जर्मन बोलत नाही, ती जास्तीत जास्त बंगाली बोलते, हिंदी बोलते, उर्दू बोलते, कन्नड बोलते आणि क्वचित इंग्लिश बोलते. ही तरी भाषा त्यांना कुठनं येते? तर ज्या कुणा बाईंका अंगात येत असेल तुम्ही जर ती भाषा टेप केली आणि तुम्ही जर बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की त्याच्यामध्ये फक्त काही शब्द जे आहेत ते शब्द कॉमन आहेत, एखाद दुसरं वाक्य सुसंगत आहे आणि बाकीचं जे सगळं आहे ते अर्थहीन आहे. पण अगदी अशिक्षित बाई देखील जर फाड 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 काहीतरी इंग्लिश बोलती असं म्हटल्यानंतर क्षणभर आपल्याला असं वाटतं की या बाईमध्ये कुठल्या तरी अशा शक्तींनी संचार केलेला आहे ज्याला आपण देवी म्हणतो वा दैवी म्हणतो की ज्याच्यामुळे ते. आता आपण हा जो मुळात विषयाकडे बघितलं की अंगात येणं एखाद्या स्त्रीच्या अंगात येतं किंवा एखाद्या पुरुषाच्या अंगात येतं त्याला त्याचे फॅमिली, त्याचं कुटुंब आणि एक समाज सुद्धा तेवढाच जबाबदार असं म्हणायला हरकत नाही मग? नाही, अगदी बरोबर आहे. पण हे कसं आहे की दोन्ही बाजूने विचारात घेण्याची गोष्ट आहे की बाईच्या अंगात येणं याच्यापैकी अर्थातच परंपरागत मान्यता प्राप्त वर्तन किंवा संमोहन या दोन्ही अंगात येण्याबद्दल मी बोललो नाही, आपल्याला वेळ मिळाला तर तिसऱ्या सेगमेंटमध्ये आपण बोलू. परंतु तुम्ही जो विचारला तो प्रश्न अधिक महत्त्वाचा आहे की बाईच्या अंगात येणं याला निश्चितपणे सामाजिक किंवा कौटुंबिक परिस्थिती जबाबदार आहे आणि ही सामाजिक किंवा कौटुंबिक परिस्थिती त्या बाईच्या शिक्षणाने
किंवा समाजामध्ये बाईला आत्मप्रतिष्ठा मिळवून दिल्याने जर बदलली तर बाईच्या अंगामध्ये येत नाही. त्यामुळे आपल्याकडे सुशिक्षित स्त्रियांच्या अंगात येत नाही. ज्यांना उच्च जाती मानलं जातं त्यांच्या अंगामध्ये येत नाही. म्हणजे मला असं आठवतं की ज्यावेळी पहिली देवदासी परिषद आम्ही घेतली होती निपाणीला, त्यावेळेला त्या देवीच्या जटा आम्ही सोडवायचो आणि त्या देवीच्या जटेला हात लावणं फार वाईट असतं, यल्लमा कोपते. आणि जटा सोडवायला सुरुवात केली आणि 5-6 देवदासी असे जोर जोरात घुमायला लागल्या अंगामध्ये येऊन आणि सगळे कार्यक्रम स्टॉप झाला. गौराबाई सलवादे नावाची एक देवदासी होती, तिच्या समोर गेली म्हणले आये तुला एक प्रश्न विचारू का. हा तर ती देवदासीच होती, ती अंगात म्हणले विचार म्हणले काय प्रश्न आहे. ते म्हणले की तू नेहमी महाराम अंगाच्या बायकांच्या अंगात कशी येतीस, वाण्या बामण्याच्या अंगात तू कशी जात नाहीस. तर हळूहळू हळूहळू अंगात आलेले त्या बायकांचं अंगात येणं थांबलं. म्हणजे त्या अवस्थेत देखील एक फोन घ्या पुढचा नागपूरवरना. संजीवनी पाटील आपल्या बरोबर आहेत, बोला संजीवनी. हॅलो मॅडम. हा बोला. मला नरेंद्र सरांना एक प्रश्न विचारायचा आहे की आता सध्या फिअर फाईल ही मालिका चालू आहे झी टीव्हीवर, शनिवारी आणि रात्री दाखवतात, तर त्यामध्ये त्या व्यक्तींबाबत हे अनुभव घडतात म्हणजे भूत लागणं आत्मे लागणं ते दाखवतात टीव्हीवर, तर त्या जे साक्षीदार व्यक्ती दाखवतात टीव्हीवर त्या बाबतीत आपण काय म्हणाल सर, ज्यांच्या बाबतीत ह्या घटना घडतात की त्यांच्या भावाला आत्मा लागला किंवा. बरोबर, आपण बघतो की ह्याच्यात अगदी सोशल दृष्टिकोन सुद्धा खूप महत्वाचा आहे, टीव्हीच्या माध्यमातून सुद्धा लोकांवर खूप प्रभाव पडतो. त्या बाबतीत मी काय म्हणायचो, तर एकदा मला दिल्लीवरनं असा फोन आला की आम्ही अमेरिकेतले भूताचे फोटो दाखवतोय आणि मग तुमचे आम्हाला घ्यायचा आहे फोनो. आणि त्याने मला दिल्लीला कनेक्ट केलं आणि त्याने मला विचारलं की आता डॉक्टर दाभोळकर आपल्या बरोबर आहेत आणि डॉक्टर दाभोळकर सांगा की तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणायचंय. तर मी जोरात असं म्हटलं इट इज फ्रॉड. तर त्यांना ते अजिबात अपेक्षित नव्हतं कारण ते सगळ्यांना ऐकू गेलं असणार. ते म्हणले नाही आम्ही फ्रॉड नाही करत. मी म्हटलं तुम्ही फ्रॉड नाही, आम्ही खरे फोटो आहेत. मी म्हटलं हो तुम्ही फ्रॉडच करताय, तुम्ही खरे फोटो आहेत की नाही दाखवायच्या आधी आमच्याकडनं त्याच्यावर त्यांनी नाही. बरोबर. त्यामुळे असल्या ज्या गोष्टी आहेत ते दाखवणं हे मुळात चूक आहे आणि दाखवल्याच्या वेळेला निदान लोकांनी हातातला रिमोट वापरावा जास्त. बरोबर. लोकांनीच कुठेतरी स्वतः केलं पाहिजे, त्याच्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. पण याबद्दल आपण बोलणार आहोत. पण मुळात अंगात आल्यानंतर तुम्ही जे म्हणता एक मानसिक विकृती आहे की मानसिक आजार आहे, त्यावर नेमके उपाय काय आहेत याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. पण घेऊया एक छोटासा ब्रेक. पहा फक्त आय बीएन लुकमत. आज टॉक टाइम मध्ये आपण अंगात येणं या विषयाबद्दल बोलतोय. सर आता आपण साधारण बघितलं की तुम्ही सांगितलं की मानसिक आजार आहे किंवा समाजाचा आणि तिचा कुटुंबाचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. पण मुळात असं एखाद्या व्यक्तीला अंगात येत असेल, तुमच्या आजूबाजूला अशी जर व्यक्ती असेल, तर तिच्यावर नेमका उपाय कशा प्रकारे केला पाहिजे. नाही, पहिल्यांदा एक व्यापक भूमिका लक्षात ठेवली पाहिजे की अशा सर्व गोष्टींच्यावर उपाय करताना क्रोधापेक्षा करुणेची आणि उपहासापेक्षा आपुलकीची गरज आहे. म्हणजे तिच्या अंगात येतं हे टिंगल टवाळी करण्याचं किंवा रागराग करण्याचा भाग नाही, नंबर एक. किंवा ती जर जात असेल बाबाकडे बुवाकडे आणखी कुठल्या सप्ताहाला, तर समजून घेतलं पाहिजे. नंबर दोन, तिला ज्या सामाजिक छळामुळे हे सगळं अबोध पातळीवर का विना स्वतःच्या मनाचं विकृतीकरण व्यक्त करावं लागतं, ती सामाजिक परिस्थिती बदलता येईल का, तिचा कुटुंबात होणारा छळ थांबवता येईल का, समाजातली अप्रतिष्ठा रोखता येईल का, असा प्रयत्न केला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्याबरोबरच तिच्या स्वतःच्या मनाला एक कणखरपणा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्याला विवेकनिष्ठ उपचार पद्धती म्हणतात, की तुझ्या जीवनाच्या प्रश्नाकडे तू कसं बघ. आणि तिचं मन काही प्रमाणात आजारी असेल असं लक्षात घेऊन तिला काही प्रमाणामध्ये उपचार दिले पाहिजेत. पण त्याला मानसोपचार तज्ज्ञच लागतो असं नाही. नेहमीचा फॅमिली डॉक्टर देखील जर त्याच्याकडे करुणा सहानुभूती आणि ज्ञान असेल, आणि आम्ही आता जी मानसमित्र म्हणून कल्पना तयार करतोय, मानसमित्र याचा अर्थ काय आहे, आपल्या देशामध्ये 120 कोटी लोक आहेत आणि 4,000 मानसोपचार तज्ज्ञ आहेत, त्यामुळे कधीच पुरे पडणार नाहीत. तर तुम्हाला हे सगळं माहीत असल्याचं प्रबोधन करणं, प्राथमिक पातळीवर भावनिक प्रथमोपचार करणं, जसं शारीरिक प्रथमोपचार करतो तसं भावनिक प्रथमोपचार करणं, आणि तिसरी गोष्ट म्हणजे योग्य त्या
मानसिक आरोग्य यंत्रणेपर्यंत तिला पोचवणं, आता नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेंटल हेल्थ ही सगळीकडे चालू केलेली आहे सरकारने, म्हणजे राष्ट्रीय मानसिक आरोग्याचा प्रकल्प चालू आहे, महाराष्ट्रात आहे, प्रत्येक जिल्ह्यापर्यंत पोचलेला आहे, तेव्हा तिथपर्यंत त्या व्यक्तीला पोचवणं आणि अंगात येणं हे 21व्या शतकामध्ये महाराष्ट्रातल्या महिलेचं जगाला दिसणारं काही फारसं स्पृहणीय रूप नाही हे लक्षात घेऊन पुढच्या दशकामध्ये हा प्रश्न आणि या स्वरूपाचे कार्यक्रम देखील करावे लागणार नाहीत अशा स्वरूपाची काहीतरी व्यवस्था करणे येणारी एखादी स्त्री असेल तर तिच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलणं खूप गरजेचं आहे. तिला एक आधार द्यायची गरज आहे आणि त्याबरोबर योग्य औषधोपचार द्यायची सुद्धा गरज आहे. धन्यवाद सर तुम्ही इथे आलात. आज आपण टॉक टाइम मध्ये अंगात येणं या विषयावर बोलू. उद्या भेटणार आहोत एका नवीन विषयासह. पहा फक्त आयबीएन न्यूज मध्ये.